मराठवाड्यातील आघाडीचे दिग्दर्शक अनिल कुमार यांचा 15 ऑगस्ट लघुपटाने अनेक पारितोषिके पटकावली आहेत. त्यांच्या या कामगिरीमुळे मराठवाड्याचे नाव सातासमुद्रापार गेल्याने पाहूया त्यांची विशेष मुलाकात. पण तुम्हाला या सगळ्याचं श्रेय कोणाला द्यावं? मी जसं आता सांगितलं की श्रेय मी आता एका व्यक्तीला कधीच देणार नाही आणि एका व्यक्तीला दिलं की ते संयुक्तिक ठरणार नाही. कारण जो माझ्या लोमध्ये माझ्या आसपास गोतावळा होता तोच औरंगाबादमध्येही मला तो गोतावळा आहे. हे सगळा ते माझे विद्यार्थी आहेत, माझ्या पाठीशी असणारे माझे गुरु आहेत, माझे शिक्षक आहेत, अनेक असंख्य लोक आहेत. तर ते स्वातंत्र्य त्यांना कुठेच दिसत नाही. जसं एखादा पक्षी असतो ना पिंजऱ्यामध्ये, तो बंदिस्त असतो. जर त्या पिंजऱ्याला झाकलं तर त्याला वाटतं की माझं जग एवढंच आहे. तसं ह्या लोकांना वाटतं की माझं एवढं जग. त्या पक्षाची चिलबिल कधी होते, तो चिलबिचल कधी करतो, जेव्हा त्याच्या अंगावरचा कपडा काढला जातो आणि तो त्या छोट्याशा जगातून बाहेर बघतो की बाहेर फार मोठं जग आहे, स्वातंत्र्य आहे. आणि मग तो उंडण्यासाठी धडपडत असतो. ह्या लोकांना त्या स्वातंत्र्याची आस छोटे छोटे त्यांच्या अपेक्षा असतात, फार मोठ्या अपेक्षा नसतात. त्यांचं असं मत असतं की तुम्हाला आमचा सन्मान करता आला नाही तरी चालेल, पण किमान पावला पावलावर अपमान तरी करू. सगळ्यात महत्त्वाचं सन्मान म्हणजे मी इथलं दुःख मानवतावादी लोकांपर्यंत सगळ्या लोकांपर्यंत पोहोचू शकतो हे हा मला मोठा सन्मान वाटतो. ह्या लोकांचं दुःख जगणं भोगणं सगळ्या लोकांनी बघावं. आमच्यासोबत आहे या कार्यक्रम या चित्रपटाची पूर्ण कास्ट म्हणजेच पूर्ण कलावंत आणि टेक्निशियन सुद्धा. यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जो छोटा कलाकार आहे ज्याचं त्या चित्रपटामध्ये नाव आहे अभिमन्यू, आपण त्याला जाणून घेऊ त्याची प्रतिक्रिया काय आहे. आता हे जे तू पिक्चरमध्ये काम केलं आणि तुझं भरपूर लोकांमध्ये नाव झालं, तर तुला आता कसं वाटतं म्हणजे गावामध्ये किंवा शाळेमध्ये? मला खूप आनंद होतो की माझ्या पिक्चरला अवॉर्ड भेटले. आई वडिलांचा बी सन्मान वाढला आणि माझ्या भावांचा बी, आणि पुढे जाऊन मी याच्यातच कॅरेक्टर मोठं करणार. 15 ऑगस्ट या चित्रपटासाठी खरं तर मी सरांचं मनपूर्वक आभार मानेल, कारण की हृदयाला स्पर्श करणारा असा चित्रपट त्यांची निर्मिती अनिल कुमार साळवे सरांनी केली आणि अक्षरशः हृदयाला स्पर्श करून अंगावरती शहरा आणणारा असा हा चित्रपट आहे. या चित्रपटातनं मला काम करण्याची संधी मिळाली, खरंच हेच माझं खरं तर भाग्य आहे आणि मी याचं सर्व श्रेय सरांना देईन. ज्याप्रमाणे तुम्ही म्हटले की सगळे यंग ब्रिगेड आहेत, खरं तर हा सरांचं मोठेपणा आहे की आमच्यासारख्या तरुण पिढीला ते प्रोजेक्टमध्ये सामावून घेतात आणि माझ्यासारख्या एका विद्यार्थ्याला त्यांनी सहाय्यक दिग्दर्शकाची भूमिका दिली, हा खरंच त्यांचा मोठेपणा आहे. 15 ऑगस्टबद्दल मी बोलेल की 15 ऑगस्ट हा सध्या देश विदेशात गाजत आहे. आत्ताच मुंबईला किरण शांताराम यांच्या हस्ते 15 ऑगस्टला प्रथम पारितोषिक मिळालं. ज्यावेळी चित्रीकरण सुरू झालं होतं तेव्हा सरांनी सांगितलं की मी या गावाचं नाव अमेरिकेपर्यंत नेणार, पण सरांना ते नियतीने सुद्धा साथ दिली आणि आज अमेरिकेपर्यंत गौरव कुबेरचं नाव झळकते. आज 8 ते 9 आंतरराष्ट्रीय पुरस्कार या शॉर्ट फिल्म मिळालेले आहेत. जागतिक दर्जाचे शॉर्ट फिल्म म्हणजेच लघुपट मराठवाडा काय महाराष्ट्र नाही तर जगभरामध्ये आपलं नाव लवकर वाढवतील या दर्जाचे कलावंत आणि त्याचप्रमाणे तंत्रज्ञ आज आपल्या औरंगाबाद आणि मराठवाड्यामध्ये आहे. त्यामुळे सरकारने यांच्याकडे कुठंतरी गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. कॅमेरामन चेतन गाडेसह सय्यद फिरोज, MCN न्यूज.